हॅलो स्टुडंट्स, वेलकम बॅक. कसे आहात सगळे? तर आज आपण एका छानशा कवितेवरती चर्चा करणार आहोत. मी घेऊन आलेली कवितेचं नाव आहे नाईट ऑफ द स्कॉर्पियन, रिटन बाय निझिम एझिकेल. आता हे निझिम एझिकेल एक इंडियन ज्यूइश पोएट होते. ह्या कविकाराने 1965मध्ये ही पोयम लिहिलेली होती. त्यांच्या एका पब्लिकेशनद्वारे त्याचं नाव होतं दी एक्झॅक्ट नेम. तर ही कविता आपण काय चर्चा करणार आहोत? ह्या कवितेमध्ये कवीने का अशा ओळी लिहिलेल्या आहेत? ह्या कवितेपासून आपल्याला काय शिकायला भेटणार आहे? आपण याच्यातून काय घेणं आहे? कवीने असं का लिहिलेलं असेल? ह्या कशा तुम्हाला वाटतात? ह्या गोष्टींवर आपण चर्चा करायची आहे. सो लेट अस बिगिन. तर ही कविता एक फ्री वर्स कविता आहे, एक नरेटिव्ह पोयम आहे. फ्री वर्स पोयम म्हणजे काय? ज्या पोयममध्ये रिदम्स नसतात, ज्या पोयममध्ये राईम वर्ड्स नसतं, राईम स्कीम नसतं, ह्याला आपण फ्री वर्स पोयम म्हणतो. तर ह्या पोयममध्ये भरपूर अशा भावनेने लिहिलेली पोयम आहे. त्या ओळी 47 लाईन्सची आहेत आणि 8 स्टॅन्झाज आहेत त्याच्यामध्ये. तर ही पोयम नक्की कवीने का लिहिलेली आहे? हे एक स्पेशालिटी आहे, कारण ही त्यांच्या सत्य घटनावर आधारित पोयम आहे. ही त्यांच्या आयुष्यात घडलेली एक खूप भयानक गोष्ट होती. हे त्यांनी छानशा ओळीमध्ये लिहून काढलेली आहे. तर एके दिवशी एका भयानक रात्री भरपूर पाऊस पडत होता आणि तिथे पावसामुळे तिथे एक विंचू आला होता त्यांच्या घरामध्ये. हे कुणालाच ठाऊक नव्हतं. आणि हे विंचू, दॅट इज कॉल्ड ॲज अ स्कॉर्पियन, हे विंचू एका राईसच्या पोत्यामध्ये, एका तांदळाच्या पोत्यामध्ये जाऊन तिथे बसलं होतं. तर अचानकपणे ह्या विंचूने डंक मारली कवीच्या आईला. डंक म्हणजे स्टंग. येस. तर हे डंक मारल्यामुळे कवीच्या आईला खूप त्रास झाला, रक्तबाधा झाली, विष पूर्ण शरीरामध्ये भिनलं, जेणेकरून त्यांना खूप त्रास झाला. हे बघून कवीची मनस्थिती खूप बेकार झाली होती. कवीच्या वडिलांनाही सुचत नव्हतं की काय करायचं काय नाही. हे सर्व पाहून पिअर्सन्स म्हणजे आपल्या आजूबाजूचे लोक, शेजारी राहणारे लोक, तिथे शेतात कामं करणारे लोक, हे पाहून सर्वजण धावत त्यांच्या घरी पोहोचले. त्यांच्या हातात मेणबत्ते, दिवे होते. हे पाहून त्यांचं असं म्हणणं होतं की तुम्ही इथे विज्ञानाकडे जाऊ नका, तुम्ही डॉक्टरचा उपाय करू नका. हे त्यांना देवाने दिलेली ही शिक्षा आहे. हे तिथे अशा त्यांच्या ह्या अंधश्रद्धावाल्या गोष्टी होत्या. पहिली गोष्ट तर हे सगळे लोक तिथे मिळून त्या विंचूला शोधत होते. आता त्यांचं असं म्हणणं होतं की तुमच्या घरामध्ये खूप विंचू आहे. आता विंचू कसे त्यांना दिसले लोकांना? आता एक साहजिक गोष्ट आहे, जर आपल्याकडे कोणता प्रकाश असेल आणि अंधारात त्याची सावली पडेल तर ते आपल्याला त्याचाच एक वस्तूसारखी सावली दिसणार आहे. तर ह्यांचं असं म्हणणं होतं, ही जी सावली पडतीये तर त्यांना वाटत होतं की हे विंचू होतं. जे अंधारात पडलेली दिव्याची जी सावली भिंतीवर पडत होती ते त्यांना वाटले की ते विंचू होतं. तर हे सर्व लोक त्या विंचूच्या शोधात निघाले होते, पण त्यांना कुणालाच विंचू सापडेना. तर त्यांचं असं म्हणणं होतं, जर हे विंचूला जर आपण शोधून काढलं नाही तर हे कुणालाही त्रास देऊ शकतं. तर बरेच लोक त्या विंचूच्या शोधात लागू लागले. पण तिथे असणारी लोकांचं असं म्हणणं होतं की तुम्ही तिथं वेळ वाया न घालवता देवाची प्रार्थना करा. तर सर्व लोक देवाला हात जोडू लागले, कारण त्यांचं असं म्हणणं होतं, ही शिक्षा तुम्हाला देवाने दिलेली आहे, कारण ही तुमची कर्माची फळं आहेत. तुम्ही जे मागच्या कर्म केलेली होती त्याचीच तुम्हाला आज शिक्षा देवाने दिलेली आहे. तर त्यांचं असं म्हणणं होतं, ही चांगली गोष्ट आहे. उलट तुम्ही देवाला धन्यवाद करा की तुम्हाला देवाने ही शिक्षा दिलेली आहे, जेणेकरून तुम्हाला हे भविष्यामध्ये त्रास पडणार नाही ह्या गोष्टीचा, असं म्हणणं होतं. हे ऐकून कवीला खूप आश्चर्य वाटलं. कवीला सुचेनाचं झालं की नक्की ह्या कशावर ऐकायचं, कुणाच्या गोष्टींवरती विश्वास ठेवायचा व काय करावं लागेल. लोकांचं असं म्हणणं होतं की तुम्हाला जे आज हे दिवस आला आहे विंचूमुळे, हे नक्की हे देवानेच दिलेली शिक्षा आहे. तर तुम्हाला हे असू देत, शरीरामध्ये जी तुमची विषबाधा झालेली आहे हे तुम्ही सहन करा. म्हणजे हे पाहून तुम्हाला देवाने दिलेली जी शिक्षा आहे याचं सगळं साध्य इथेच होईल आणि भविष्यामध्ये ह्याचा त्रास तुमच्या कुटुंबाला होणार नाही किंवा मुलांना होणार नाही. तर हे ऐकून कवीचे वडील
त्यांना अजिबात ही गोष्ट पटली नव्हती. ते खूप वैज्ञानिक माणूस होते, त्यांनाही असल्या गोष्टींवरती, अंधश्रद्धेवरती अजिबात विश्वास नव्हता. मग त्यांनी प्रयत्न चालू केले. त्यांनी बरेच असे झाडं पालं औषधं बनवायचा प्रयत्न केला, जेणेकरून की कवीच्या आईच्या शरीरातलं जे विषबाधा झाली होती हे कमी होईल. तर अनेक प्रयत्नांमुळे पण ते काय यशस्वी झाले नाहीत. मग शेवटचा उपाय जो होता त्यांनी वापरलं होतं केरोसिन, रॉकेल, त्याला आपण पॅराफिन असं म्हणतो. तर ते वापरून पाहिलं तर त्याने जिकडे जखम झाली होती, विषबाधा झाली होती, म्हणजे आईच्या बोटाला, पायाच्या बोटाला, त्याच्यावरती त्यांनी उपयोग केला. थोडंसं केरोसिन घातलं आणि मग नंतर त्याने काडीपिटी लावून दिली. तर ते काडीपिटी नंतर लावण्यामुळे आगचा निर्माण झाला. आता त्या आगच्या निर्माणामुळे आईच्या शरीरातली जी विषबाधा झाली होती ते हळूहळू ओसरू लागली होती. ह्याला कमीत कमी तर 20 तास तर उलटून गेले होते. तिथल्या लोकांनी ह्या गोष्टीला साथ न देता देवाला विश्वास ठेवला. त्यांचं असं म्हणणं होतं की फक्त देवाला हात जोडा, जे काय होईल सर्व देव बघेल ते. आणि तिथे एक पंडित होते, त्यांनी हे सोबत सोबत देवाचे बरेच अनेक मंत्र बोलले, देवाचं नावं घेतली, काही श्लोक्स म्हणले. अशा बोलण्यामुळे की जेणेकरून हे सर्व काही गोष्टी कमी होतील आणि आईला त्रास कमी होईल. तर ह्या प्रयोगामुळे हे यशस्वी झाले. कवीचे वडील यशस्वीही झाले की ते नंतर 20 तासानंतर ते हळूहळू ओसरू लागलं होतं त्यांच्या शरीरातलं विष. तर हे पाहून नंतर त्यांची आई पण छान व्यवस्थित ठीक झाली आणि त्या शुद्धीवर आल्या. तर आईचं असं म्हणणं होतं की मला देवाने वाचवलेलं आहे आणि हे बरं झालं की देवाने शिक्षा दिली आहे, जेणेकरून आज माझं कुटुंब सुरक्षित आहे. देवाने माझ्या मुलांवरती कोणतीही संकट येऊन दिलेली नाही आहेत. तर ही कवितामध्ये इथे अंधश्रद्धा आणि विज्ञानाचा ह्या 2 गोष्टींचा सहभाग झालेला आहे. तर आपल्याला ह्या गोष्टींवरती चर्चा आहे की नक्की जर तुमच्या आयुष्यात अशी काही गोष्ट घडली, अशा काही संकट आले, तर तुम्ही काय कराल, तुम्ही कुणाचं ऐकाल. कारण की आपल्या आजूबाजूच्या वातावरणामध्ये आपल्याला अनेक लोक असतात जे आपल्याला विविध प्रकारचे सजेशन्स देतात म्हणू शकतो, किंवा आपल्याला विविध प्रकारचे कल्पना देतात. पण आपण नक्की काय करायचं हे आपल्याला ठरवायचं आहे. विज्ञानाचा प्रयोग करायचा, पण शेवटी विज्ञानाला यशस्वी करणारं म्हणजे परमेश्वर. तर आपल्याला विज्ञानाचा प्रयोग हे करायचा आहे आणि देवावरची विश्वास जी आहे ते पण ठेवायचं आहे. ह्या कवितेमधून आपल्याला हे शिकायला भेटतं की अंधश्रद्धा ह्या गोष्टींवरती कधीही विश्वास ठेवायचा नाही. कोणी काहीही म्हणू दे, आपलं काम आहे नित्य नियमाप्रमाणे काम करायचं आहे आणि देवावरती विश्वास ठेवायचा आहे. ह्या कवितेमध्ये भरपूर भावनेने ही ओळी लिहिलेल्या होत्या. ह्या कवितेमध्ये आईची एक माया दिसून आली आहे एका कुटुंबासाठी, आणि कुटुंबाचं प्रेम आईसाठी जे मुलांनी आणि वडिलांनी जे प्रयोग केले, जे धावपळ केली आईला वाचवण्यासाठी, ह्या गोष्टी आपल्याला दिसून आलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्ही काय कराल जेव्हा असं काही संकट तुमच्या समोर निर्माण झाले, तर ह्या गोष्टींवरती मला तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. मी वेट करेल. ऑल द बेस्ट. थँक्यू.